लाड़के तुमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या म्हणजे देवेंद्र सेवा महोत्सव अशा या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेले आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आमचे नेहमी मार्गदर्शन करणारे, ज्यांनी आरोग्य शिबिराचं महत्त्व काय असते या महाराष्ट्राला समजून दिलं, असे गिरीशजी महाजन साहेब, आमचे संभाजीनगरचे नेते व केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भागवतजी कराड साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले विधानसभेचे माजी अध्यक्ष हरिभाऊजी बागडे साहेब, माझे विधिमंडळातील सहकारी संजयजी शिरसाट, प्रशांतजी बम, नारायणजी कुचे साहेब, आमचे महामंत्री संजय केणेकरजी, इकडे व्यासपीठावर उपस्थित असलेल्या विजयाताई राटकर, आणि ज्यांनी हा आज हे आरोग्य शिबिर एवढ्या मोठ्या प्रमाणात आयोजित केलं, असे राजेंद्रजी साबळे आणि आमच्या सर्वांच्या पाठीमागे हे शिबिर यशस्वी करायला ज्यांची खरोखर अहोरात्र मागच्या एक महिन्यापासून ते मेहनत करतात, असे रामेश्वर नाईकजी, व्यासपीठावर उपस्थित असे शहराचे अध्यक्ष श्रीजी बोरावकर, ग्रामीणचे अध्यक्ष संजय खंबारीजी, सुहास शिरसाट, इकडे उपस्थित सर्व देशभरातून आलेले डॉक्टर्स, सर्व विविध क्षेत्रातले सर्व कार्यकर्ते, सर्व इकडे उपस्थित सर्व बंधू भगिनींनो आणि मित्रांनो, देवेंद्रजी नेहमीच आम्हाला सांगत असतात की समाज मध्ये आपण जनसेवा हीच ईश्वर सेवा, आणि त्यांचं हे मार्गदर्शन आम्हाला नेहमी असते, त्या माध्यमातूनच नेहमी समाजामध्ये आम्ही एक काम करत राहतो। आजचं हे आरोग्य शिबिर पण त्याच निमित्ताने आयोजित केलेलं आहे। गिरीश भाऊ महाजनांना आम्ही खूप पूर्वीपासून म्हणजे आमदार व्हायच्या अगोदर पासून पण जळगावला त्याच्या एका कॅम्पला जायची संधी मिळाली, आणि त्या काळापासून बघत होतो की सामान्य जनतेला, लाखो जनतेला त्याचा किती उपयोग होतो। सर, आम्ही खरोखर तुमचे आभारी आहोत। देवेंद्रजी, तुम्ही जे आज 5 लाखाचा आपण आरोग्याचा जसा केंद्र शासनाचा आहे तसाच 5 लाखापर्यंतचा महाराष्ट्रामध्ये पण सर्व जनतेला जो आपल्याला म्हणजे उपचार करण्याकरता एक 5 लाखापर्यंतचा विमा आपल्याला मिळून दिलेला आहे। खरोखर सर आपल्यामुळेच या सगळ्या गोष्टी होत आहेत सामान्य गरीब जनतेला, कारण की आपण बघतो माणूस कर्ज 2 वेळेसच करतो, एक घरात काही लग्न कार्य असलं नाही तर दवाखान्यासाठी, आणि दवाखान्यात पण गेला तर आज हे जे शिबिर आयोजित केलंय, जो जो जगभरातून वेगळे वेगळे 350 डॉक्टर्स इकडे आलेले आहेत, आणि सगळे काही तर म्हणजे पद्मभूषण काहींना पुरस्कार मिळालेले आहेत, असे सर्व डॉक्टर्स इकडे आज उपस्थित आहेत। मी सर्व डॉक्टरांचे आभार मानेन, कारण की आज संडे, युजली डॉक्टर्सना संडे हा दिवस सुट्टीचा दिवस असतो, पण तरी तुम्ही सर्व डॉक्टरांचे सर्व आणि संयोजकांचे सर्वांचे खूप खूप आभार मानतो, आणि देवेंद्रजींचे पण खूप खूप आभार मानतो। देवेंद्रजी, आपल्या काळामध्ये मुख्यमंत्री सहायता निधी, कारण की तो आम्हाला एक खूप मोठा सहारा होता, कारण की लोक आमच्याकडे मागायला यायचे की आम्हाला मदत पाहिजे, आणि त्यावेळेस आम्ही तुमच्या माध्यमातून, मला आठवते एका मुलाच्या हार्ट मध्ये होल झाला होता सर, आपण त्या मुलाला 8 लाख रुपये दिले, खरोखर त्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे। ज्या पद्धतीने मुख्यमंत्री सहायता निधीतून आपण आम्हाला मदत केली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद। पुन्हा एकदा देवेंद्रजींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो। सर्व डॉक्टर्सचे, सर्व संयोजकांचे आभार मानून माझे 2 शब्द संपवतो। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।